आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. चंदू खूप डेंजरस वाटतोय, त्याची केस फाईल मी आंबेगाऊन मागून घेतो. बघा सर, मला खात्री आहे की अर्पिताची आई आणि मावशी दोघी त्याच्याच ताब्यात. आणि सर, तो नेहमी ना कोणाशी तरी फोनवर बोलत असतो. मला डाऊट आहे की तो किडनॅपरच असा. सर, त्या नंबरचं लोकेशन आपल्याला मिळू शकतं का? त्या चंदूला तिकडे आणतो, चार कोबाडीत खाल्ल्या की सगळं बरोबर बोलेल. नाही, मला काय वाटतं हे असं नको करायला, कारण जोपर्यंत त्या दोघी त्या चंदूच्या ताब्यात आहेत तोपर्यंत आपण थोडं सावध राहायला. सर प्लीज, माझ्या आईला आणि मावशीला वाचवण्यासाठी आमची मदत करा. मी काही काळजी करू नका, मी 2 मिनिटात आलो. शिवराज, आपल्याला होईल ना पोलिसांची मदत? बघ, पोलीस आपले सोर्सेस वापरतील आणि आपल्याला नक्की मदत करतील. नाही, आत्ता नको काही सुचत नाही हो, डोकं जड झालंय. सरबत? नाही, खरंच काही नको. साहेब माझा आहे का? बघा, मी सुवर्णला सरबत करायला सांगतो, ते पिले ना तुम्हाला बरं वाटेल. बर, आणतो लगेच. तुझं सरबत आणि हे माझ गुंगीच औषध. मी आहे का बघ जरा. आता हे त्याला दिलं ना, 2 मिनिटात तो बेशुद्ध होईल. परवा रात्री मी हेच त्याला देत होतो, पण अर्पिता मध्ये आली. बर, हे त्याला 5 मिनिटांनी आणि पैसे लागले शोधा. आणि आपल्या नशिबानं तो युवराज आज खरी नाहीये. पटकन पैसे आणि दागिने उचलू आणि पसार हो. लवकर आम्ही तस वाट बघ. आलोच. साहेब घ्या. छान झालंय.
कसं वाटतंय आता? बरं वाटतंय ना? तुम्ही झोपा ना, मी पाय दाबून देतो. मला असलं काही आवडत नाही. नको हो असं काय करता साहेब, अहो तुमच्यासारख्याचे पाय दाबणं म्हणजे आम्ही अन्न खातो तुमचं. मला बरं वाटतं. ठीक आहे, मी जरा वॉशरूमला जाऊन येतो. या हळूच. कोणाचा फोन आहे बघावा जरा. हो साहेब बघतो. हॅलो हॅलो. सरांचा फोन चंदूने उचलला. गोल्डन चान्स आहे. आता बघा तुम्ही मी काय करतो. हॅलो, मी हायवे पोलीस स्टेशन मधून इन्स्पेक्टर बोलतोय. हा बोला. मला गौतम जहागीरदारांशी बोलायचं. ते बाथरूम मध्ये गेलेत. मला निरोप सांगा, मी सांगतो. मी त्यांचा खास माणूस. मंजिरी जहागीरदार यांचा अपघात ज्या ट्रकमुळे झाला होता त्या ट्रक ड्रायव्हरचा ऍड्रेस आम्हाला मिळाला. आम्ही आता त्याला अरेस्ट करायला चाललो. बर बर. तर तुम्ही आता गौतम सरांना सांगा की त्या सुवर्णाला घेऊन पोलीस स्टेशन मध्ये या, म्हणजे त्या ट्रक ड्रायव्हरला आयडेंटिफाय करता येईल. हो हो, सांगतो सांगतो. ओके. तुला काय वाटतं, या नाटकाचा काय उपयोग होईल? नक्की होईल साहेब. आता बघा, ते दोन्ही उंदीरनं कसे बिळा बाहेर निघताय. मला खात्री की तो ट्रक ड्रायव्हर चंदूचाच माणूस. आता भीतीपोटी चंदू त्या किडनॅपरला कॉल करणार आणि त्याला सावध राहायला सांगतो. आणि तेव्हाच आपण त्या किडनॅपरचं लोकेशन ट्रेस करू शकतो. माझा फोन साहेब पोलीस स्टेशन मधून फोन होता. पोलीस? मंजिरी बद्दल कळलं का काही त्यांना? नाही साहेब. अहो तेच उलट विचारत होते. तुम्हाला काही कळलं असेल तर आम्हाला सांगा म्हणून. उलटाच कारभार आहे. आपणच पोलिसांना सांगायचं म्हणजे हे आपलं काम आहे की त्यांचं? मला हे गरगडल्यासारखं होत आहे. परत अस डोकं धरलंच आहे. ते फिरताय सगळं. असं करा साहेब, तुम्ही झोपा. बरं झोपा तुम्ही. मी नीट नीट झोपा. हा ही उशीर आहे. झोपा झोपा. पडा. ती नसती तर मी आयुष्यात पुन्हा उभा राहू शकलो नसतो स्वतःच्या पायावर. शुभानंतर मंजिरीने आधार नसता दिला तर मी जिवंतच राहिलो नसतो. बाईसाहेबांची फार आठवण येते ना. तुम्हाला जर त्यांची इतकी आठवण येत असेल ना तर त्यांचे दागिने वगैरे असतील ना तर ते बघितले ना तुम्हाला बरं वाटेल. तुम्हाला असं वाटेल जणू काय त्या तुमच्या समोरच बसल्या. हो हो. कायच्या काही काय असं कधी होईल का? हो साहेब, तुम्हाला काय सांगू, सुवर्ण आणि मी आम्ही कामाच्या निमित्तानं बाहेर असतो ना तर मग आम्हाला सुद्धा करमत नाही. मग कधी कधी मी तिच्या नुसत्या बांगड्या बघतो
आणि कधी डुकला लागून जातो कळत सुद्धा नाही. साहेब, आईसाहेबांच्या काही दागिने बांगड्या वगैरे असं काही असेल ना, कुठे ठेवले सांगा, मी आणतो. कपाटा कपाटात आई आईची खोली आईच्या किल्ली देईल ती किती. होय होय, आलो मी घेऊन लगेच. गौतमचा सगळा माल तर आपल्या हातात आलाच आहे. आधी एक महत्वाचा फोन करतो. चंदू कोणाला तरी फोन करतोय. हा बेवडा ज्या नंबरवर फोन केलाय तो विलास नावाच्या माणसाचा दिसतोय, पण त्यांनी फोन नाही उचलला. तो आता दुसऱ्या कोणाला तरी फोन करतोय. हा राहुल नावाच्या माणसाचा नंबर दिसतोय. साहेब, आपल्याला त्याचं लोकेशन कळू शकेल का? हो नक्कीच, माधवनगर एरिया दिसतोय. आपण त्यांचं बोलणं ऐकू शकतो. हो नक्कीच. हॅलो हॅलो राहुल, अरे तो आपला ट्रक ड्रायव्हर ना विलास, अरे त्याचा पत्ता पोलिसांना मिळालाय. अरे ते कधी त्या पत्त्यावर पोहोचतील काय, तो फोन नाही उचलत आहे. हे बघ, तू अर्जंट त्याला कॉन्टॅक्ट कर आणि त्याला तिथून हलायला सांग. पोलीस जर विलास पर्यंत पोहोचले तर ते इथे कधी येऊ शकतात. ही जागा बदलायला पाहिजे. हॅलो, हे बघ तू काही करू नकोस, पोलिसांना सगळं समजलेलं नाहीये. मी इथून दागिने आणि पैसे घेऊन तिथं पोहोचतो सुवर्णाला घेऊन, आणि मग सगळे मिळून तिथून पळ काढूया. आणि हो, तू तुझं काम करत राहा. माझ्या बहिणीची मुलगी कशी आहे? चंदू मामा, काय करतोयस तू माझ्या घरात? तुला काय हवंय काय? मामा म्हणण्याच्या लायकीचा नाहीयेस तू. माझ्या घरात तू काय करतोय? माझ्या बदल्याची सुरुवात मी गौतम पासून करणार आहे. गौतमला मारून मी माझा बदला घेणार आहे. मार मारणार मी त्याला. तू यांना काही करणार नाहीये. तुला काय हवं ते तू इथे ये ना. तू मला मारून टाकून पण यांना काही करणार नाहीयेस तू. यांच्याशी काय होई रे तुझं, यांनी काही केलेलं नाही. तू इथे ये ना. तू मला मारून टाक पण यांना काही करणार नाहीयेस तू. तर मी मारणारच आहे. पण आधी गौतम त्याला बेशुद्ध केलाय, आधी तिजोरी लुटणार, मग तुझ्या नवऱ्याला मारणार आणि मग तिथं येऊन तुला ठार मारणार. नाही तू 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 असं काही करणार नाहीये. तरे यांनी काय केलंय, त्यांच्याशी काय वैर आहे तुझं? तू इथे ये ना, मला त्रास दे, मला मारून टाक. वीस वर्ष जेल मध्ये काढलीत मी तुमच्यामुळे. त्या 20 वर्षातल्या प्रत्येक क्षण मी तुम्हाला मारण्याचं स्वप्न बघितलंय. मला बोलायचं, तुम्ही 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 फोन लावा ना. तुम्ही असं काय करताय? ऐकत ना. अर्पिता, अग प्लीज शांत हो. आपल्याला किडनॅपरचं लोकेशन कळलंय. हो, पण
हे बघ, सध्या आई सुरक्षित आहे, पण आता बाबांच्या जीवाला धोका आहे. आपल्याला ताबडतोब घरी जायला हवं. तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी जा, मी अरेस्ट वॉरंट घेऊन येतो. हो सर. चल. पैसे आणि दागिने आजीच्या रूम मध्ये, ते घेऊन आपल्याला पटकन इथून निघायला पाहिजे. आपल्याकडे अजिबात वेळ नाहीये. होय, पण एवढं घाबरायला काय झालं? आपला ड्रायव्हर आहे तो विलास, ट्रक ड्रायव्हर. अगं, त्याचा पत्ता मिळालाय पोलिसांना. गौतमच्या फोनवर त्याचा फोन आला होता पोलिसांचा. सुदैवानं मी उचलला. बघ, आता आपल्याला पटकन इथून गौतमला मारून इथून निघायला पाहिजे. विलासला कळवलं? ते मी राहुलला कळवलंय, पण इथलं काम आधी संपून आपल्याला निघायला पाहिजे. बघा, तुम्ही गौतमला मारा, मी आजीच्या खोलीतले दागिने उचलते. चल पटकन चल. मी कशासाठी आलो होतो इथं? ए, उठ उठ गौतम, उठ उठ ना. युवराज, गाडी 5 झाला व आपल्याला लवकर पोहोचायचंय तिकडे. तू तू चंदू मामांना काहीतरी करेल. हे बघ अर्पिता, गौतम सरांना काही होणार नाही. आपल्याला सगळं आधीच कळलंय ना. हा, सो डोंट वरी. तू फास्ट चालव ना गाडी. What?
तू? गौतम, गौतम, प्रिया, भाई सोड, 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 आकर सोड, कपट, गौतम, ते तुला सोड, अर्पिता बरोबर सांगत होती, गौतम ने तिच्यावर विश्वास ठेवला नाही, सोड, गौतम, प्रिया, विसला, चुकलं गौतम, थोडं जा, गौतम, सोड. गौतम गौतम ओरडलीस का कुणी आहे तुम्ही? ज्याच्या नावानं ओरडतेस ना त्याचा जीव तर माझा नवरा घेतोय. तुम्हाला लाजा नाही का वाटत? गौतमनी तुम्हाला घरी आणलं, काम दिलं, आमच्या कुटुंबाचा भाग मानला आणि तुम्ही? भाग मानलं नाही, आम्ही कुटुंबातलेच आहोत. मी तुमच्या आंबेगावच्या सुनेची मामी बरोबर नाहीये, तो एक चंदू मामा. काय वाटलं तुमची चाकरी करायला लावलं इथं? नाही, तुमचं कायमच काम तमाम करायला आलोय. गौतम चुप, गौतम, गौतम, मी हुशार अर्पित आहे ना, तिला सांगायचं आमचं काही वाकडं करू शकत नाही ती. मला ते करायचं होतं ते आम्ही केलं. आणि तुझा गौतम आहे ना, तर प्रिया. अरे माझ्या आयुष्याची माती केलीस तू, 20 वर्ष जेलमध्ये सडवलंय मला. आधी तुला देवा घरी पाठवतो आणि मग तुझ्या बायकोला पाठवतो. तुझा बदला घ्यायला मी किती दिवसापासून वाट बघत होता. गौतम, तू आणि ती तुझी मुलगी, ती आंबिका,